हाय गाइस नूडल्स खा लो भाऊ भावान काहीतरी असे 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 काहीतरी केलाय अँगल चार तर मला माहित नाही खालताला फोटो बरोबर एंट्रीला असताना आपल्याला जर तुमची बाईक असेल तर 10 रुपयाचं तिकीट काढावं लागते आणि जर 4-व्हीलरला असेल हो मामा जर 4-व्हीलर असेल तर त्याला किती तिकीट आहे यस म्हणलं देवाला जाऊन येणार म्हटलं कसं काय भाऊ आणि देवाला मग मला इथं आल्यावर कळलं की ते देवीला होतं रोहित जे काय सांगायलंय ते सगळं इमॅजिनरी स्टोरी आहे आणि जर काय याच्या संबंधी तुम्हाला कुठले कॅरेक्टर सापडले तर ते फक्त योगायोग समजावा हे आमचा सूरज ह्याला आम्ही आता या ब्लॉगमध्ये ॲड करणार आहे ह्याची मस्ती बघा मस्ती भावानं चायनीजचं प्लेट चायनीजच्या दुकानच्या बाहेर घेऊन आला आहे आणि चमचा काटा चमचा टाकला आहे मातीत ह्याला ह्याला आता कसा दाखवायचा सांग यो आमचा तिसरा मेंबर जरा इसको सांगू हाय गाइस नूडल्स खा लो याला सांगा यो 4 व्हिडिओ झालं मग ते मी येणार मी येणार मी येणार आणि आता हिची वाट बघून तिथं 2 तास झालेले आहेत आणि तू यामावर नव्हतो ना रे यामावर नव्हतो गाडी ती मिळाली मित्रा टाकलास की RX 100 हो पण ते RX 100 शिवाय आपण गाडी चालवतो आम्ही आधी स्प्लेंडर घेतो like our vlog in for video it used to be now it's just a vlog तर आता ज्योतिबाला जायच्या ठिकाणी बरोबर घाटात या घाटाचं नाव काय रोहित ज्योतिबा रोड हा ज्योतिबा रोडच्या मधल्या घाटामध्ये आम्ही थांबलोय आणि आमच्या सूरजला फोटो काढायची खुजली आल्या त्यामुळे भाऊ आता सिनेमॅटिक शॉट फोटो रील बील सगळं काय असेल ते करणार आणि मग आम्ही इथनं ह्याच्या पुढं जाणार आहे आता बघू काय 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 करता येईल आपल्याला आणि बघा यो भाऊ बघा यो असा फोटो काढणार म्हणलं आणि इंस्टाला टाकणार हम किसी से डरते नाही वी विल ड्रॉप 2022 म्हणे कोई सेन्स इस बात में भाऊ भावानं काहीतरी असे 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 काहीतरी केलाय अँगल चार तर मला माहित नाही खालताला फोटो निसर्ग मस्त आहे इथं आता गोप्रो घेतल्यामुळे इथनं पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ते 1 नंबर येणार आहे त्यामुळे तेवढंच टॉक इन इंग्लिश ब्रो वी कॅन टॉक इन इंग्लिश ब्रो बट आवर मदर टंग इज मराठी अँड वी आर मराठी आवर फर्स्ट लँग्वेज इज 1 नंबर सो आवर ब्रदर No, I don't want to talk in English, okay? This is our English, bro. ज्योतिबाला जेव्हा आपण एंटर करतोय तिथं बरोबर एंट्रीला असताना आपल्याला जर तुमची बाईक असेल तर 10 रुपयाचं तिकीट काढावं लागते आणि जर 4-व्हीलर असेल हो मामा जर 4-व्हीलर असेल तर त्याला किती तिकीट आहे 30 आहे 40 आहे 50 जर 4-व्हीलर असेल तर 30 किंवा 40 रुपये आपल्याला तिकीट करायला लागते
नारळ गुलाल खडीसाखर कापूर दवणान प्रसाद असतो 70 रुपये सगळे येते. जर तुम्हाला ते नारळ वगैरे जे सगळं पूजेचं सामान आहे की नाही ते जर पाहिजे असेल तर टोटल 70-80 दरम्यान आपल्याला ते पूर्ण पूजेचं सामान, हां जसं भाऊ म्हटला 70 ते 150 आपल्याला सामान भेटून जाते. आणि त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्था करून देतात ते जे दुकानवाले आहेत ते. पण त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला 70 ते 150 जे काय पूजेचं सामान आहे ते घ्यायला लागणार. भाऊ म्हणते ट्रिपलिंगला सबस्क्राईब करा, विषयाचा काही अनुसरून काय संबंध नाही तरी सुद्धा भाऊ म्हणते ट्रिपलिंगला सबस्क्राईब करा. खरं करा तुम्ही, करा लागते भाई. तर आता आम्ही एंट्री केलेली आहे. जर सुरुवातीलाच आत मंदिराची होता ना बरेचसे गाडी लावलेले आहेत जे की खेळण्यांची चपला कोल्हापुरी चपला. आमचं रोया आता तिथं एकदम फॅक्ट चेक करत बस बसले की बाबा ज्योतिबाची ॲक्च्युअल हिस्ट्री काय आहे. ज्योतिबाचा मुख्य दरवाजा जर आले दख्खनचा दरवाजा आणि इकडनं ज्योतिबाचं पायऱ्या सुरू होतात. आता आपण बरोबर एंट्रन्सला आलो आहे. ज्योतिबा इथनं आपलं मंदिर सुरू होते ॲक्च्युअल. आतमध्ये तीन मंदिरं आहेत देवालय, रामलिंग, ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आपलं ज्योतिबा म्हणलं जातं. आणि ज्योतिबाची अशी कथा आहे की कोल्हापूरच्या महालक्ष्मीला म्हणजे कोल्हापूरची जी महालक्ष्मी आहे त्यावेळेच्या काळामध्ये काही राक्षस तिथं त्रास देत होते इथल्या प्रजेलासुद्धा आणि आपल्या महालक्ष्मीलासुद्धा. मग कोल्हापूरच्या महालक्ष्मीनं केदारेश्वराकडं मागून घेतलं तपश्चर्या करून की या राक्षसांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. केदारनाथांना ज्योतिर्लिंगाचं अवतार घेतला, या डोंगरावर त्या रत्नासुराचा वध केला म्हणून या जागेला वाडी रत्नागिरी असं नाव पडलं. आणि ज्योतिबाला महालक्ष्मीनं प्रार्थना केली की पुढं असं काही संकट यायला नको म्हणून तुम्ही इतर वास्तव्य करावं म्हणून ज्योतिबा या डोंगरावर स्थायिक करा. काय माहिती पाहिजे, गर्दी बघायला लागला काय पुढे गेलं. असं दिसून येते की खूपच गर्दी आहे इथं. आज दर्शनासाठी लाईन दाखवला असता सर बघ झाला असतो ही समोरची रांग. काय करायचं, लय मोठा रांग आहे बाबा, खूपच मोठी लाईन आहे. कारण असं वाटतंय की आम्हाला बाहेरच्या बाहेर दर्शन घेऊन जावं लागणार आहे. कारण ही एवढी मोठी लाईन, एवढी मोठी लाईन कचरा कुंडीतच टाकाव्यात. ज्योतिबा दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आपण सर्व भाविकांना विनंती की दर्शन नारळ काय टेक्निकल खावा. आम्ही दर्शनासाठी नारळचं वगैरे सगळं पूजेचं सामान जे काय घेऊन दाखवतो नंतर. आणि आज जायला एवढी मोठी रांग आहे. कसं काहीतरी ऍडजस्ट करायला पाहिजे. आमचं यशा हे ज्योतिबाला अध्यक्षदा आले आपण त्याग नाही का, त्याची काय स्टोरी आहे ज्योती सांग मग. आम्ही एकेकाळी ज्योतिबाला आलेलो. आम्ही म्हणजे कोण? आम्ही म्हणजे आम्हीच आपणच की बाबा. मग काय झालं तेव्हा? अरे मग परत गेलो घरी. नाही नाही म्हटलं काय तर सांग की बाबा. ते म्हटलं तुमच्यासाठी. तुम्हाला मी सांगतो, मी आलेलो यश सोबत. यश म्हणला देवाला जाऊन येऊया. म्हटलं कसं काय देवाला? मग मला इथं आल्यावर कळलं की ते देवीला होतं. मग आलो तर पायऱ्यांवर भेटलो आम्ही. हिथं देवी आहे? देवी पण आहे. कसा यश कसा पळाला बघा. देवी रे कोणती देवी? बघा बघा. मग आम्ही आलो इथं
यश म्हणला थांब जरा, मी आलोच. थांबलो मी, काहीतरी केला इथं त्यानं, ते मी आता सांगू शकत नाही. मग कोणाला तर सापडला, कोणाला ते सांगू शकत नाही. देवाला सापडला आणि मी थांबले ना असं तिकडं तिकडे बघत हिरवळ, म्हणजे ह्या दुकानं बिकानं म्हणला रो ह्या पळ, म्हटलं का पळ, ते म्हणते पळ नंतर सांगतो. मग आम्ही पळलो आणि गेला नंतर सांगितला भावा स्कॅम झालता म्हणून. मग मला कळलं हे आमचा ज्योतिबाचा अनुभव आहे. त्यावेळी मी भावासाठी लाईनमध्ये थांबून ज्योतिबाचं दर्शन घेतलेलो. रोहित जे काय सांगायला आहे ते सगळं इमॅजिनरी स्टोरी आहे. आणि या जर का याच्या संबंधी तुम्हाला कुठले कॅरेक्टर सापडले तर ते फक्त योगा योग समजावा. रस पिण्यास का रस होय पिया की. तर आता आम्ही ज्योतिबावरनं खाली उतरलोय आणि आता आम्ही आहे छत्रपती शिवाजी पूल, म्हणजे आपला जुना. आता हे समोर तुम्हाला नवीन नवीन पूल दिसते, आत्ता इथनं वाहतूक चालू आहे. तर ज्योतिबाचं झाले असं की आज रविवार आहे आणि तिथं असत्या गर्दी ढीग. मग आम्ही गेलो, या दोघांना म्हणलं काय करायचं, गेलो लाईन बघितली तरी एक 500 माणसं असतील लाईनीत. मग आम्ही गेलो दर्शन आणि ते कसं होतं कोरोनामुळं ते गेट वगैरे बंद होते आणि एक छोटा रस्ता होता जायला, त्यामुळे एवढं शक्य पण झालं नाही. वेळ लागणार होता आम्हाला. मग आम्ही काय विचार केला की बाबा हा दिवस आपल्याला काहीतरी उपयोग होईल असं काहीतरी करावं. मग म्हणलं आपण दुसऱ्या प्लेसवर जायला पाहिजे आपल्याला. मग आम्ही आता आलोय खाली, म्हणलं नदी घाटावर जाऊया आपल्या पंचंगीवर. पंचगंगाचं आपल्या नदीचा विषय नाही आता काय, आपले प्रयाग चिखले इथनं पुढे एक 5 किलोमीटर, तिथं आपली पंचगंगा तिथं फॉर्म होतं, तिथं उगम आहे. उगम म्हणजे काय, एक दुसरी नदी येऊन तिथं मिळतं, तिथनं पुढे 2 नद्या मिळतात आणि ह्या नद्यांचं नाव पंचगंगा होते, बाकीच्या नद्या मागं आलेलं असं. आणि हे सगळं ही नदी जी आहे की नाही फक्त आपल्या कोल्हापूरसाठीच पंचगंगा म्हणले असं आपण म्हणू शकतो, म्हणजे उगम होतो चिखलीला आणि पुढे ती आपल्या नसीवाडी जाते आणि कृष्णेला मिळतं. आपल्या नदीचं एवढंच जे डिस्टन्स आहे ते एवढंच आहे, म्हणून लय महत्त्व आहे आमच्या मनामध्ये, कोल्हापूरच्या लोकांच्या मनामध्ये पंचगंगा नदीचं. विसर्जनला, मिरवणुकीला प्रत्येक वेळी पंचगंगेचा उल्लेख येतो, म्हणजे येतोच.